झाला असता अंडा डोक्यावर असता. घेतली काय दूध नाही जाग्यावर पुढे राहू मात्र पाठी राहू नको. दुरी आजपासून बॉम्ब मारीत तो दुरी क्या दुरी कुठ मार वर लावून ही बाजू राऊतावर आणि ती बाजू खाली होता म्हणजे ह्या पाऊस खाली येईल. जवळ लागले जवळ लागले तरी काय खाली जाऊन कुठलंही वर राहू खाली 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 चालीची काठी मारे